हर हर महादेव। हा तो दिवस जेव्हा भगवान शिव आणि माता पार्वतीचा दिव्य विवाह झाला। हा तो दिवस जेव्हा प्रत्येक शिवभक्त रात्रभर जागून ओम नमः शिवायचा जप करतो। हा तो दिवस जेव्हा उपवास, अभिषेक आणि पूजेद्वारे आपण महादेवांची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतो। पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी आपण कोणत्या रंगाचे कपडे परिधान करतो यालाही शास्त्रानुसार खूप महत्त्व आहे। होय, फक्त पूजा करून चालत नाही। पूजेला बसताना आपला वेश, आपली भावना, आपली शुद्धता हे सर्व तितकंच महत्त्वाचं असतं। चला तर मग जाणून घेऊयात महाशिवरात्रीला कोणते रंग टाळावेत आणि कोणते रंग परिधान करणे शुभ मानले जाते। सर्वात आधी काळा रंग सक्त मनाई। महाशिवरात्रीला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका। हिंदू धर्मशास्त्रानुसार काळा रंग नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो। असं मानलं जाते की या दिवशी काळे वस्त्र परिधान केल्यास महादेव प्रसन्न होत नाहीत आणि पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही। म्हणून काळी साडी, काळा शर्ट, काळ्या बांगड्या शक्यतो टाळा। तसेच अतिशय भडक किंवा गडद रंग सुद्धा टाळावेत। जांभळा, खूप गडद निळा किंवा डोळ्यांना टोचणारे रंग पूजेच्या शांत वातावरणाला शोभत नाहीत। कारण पूजा म्हणजे सात्विकता, शांतता आणि अंतर्मनाची निर्मळता। मग प्रश्न पडतो, कोणते रंग परिधान करावेत? हिरवा रंग हा महादेवांचा अत्यंत प्रिय रंग मानला जातो। बेलपत्र, धतुरा, निसर्ग सर्व काही हिरवे। हिरवा रंग परिधान केल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं मानलं जातं। पांढरा रंग शुद्धतेचे आणि शांततेचे प्रतीक महादेवांचं वर्णनच आहे। कर्पूर गौर म्हणून पांढरे वस्त्र परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते। केशरी किंवा पिवळा रंग मांगल्याचं प्रतीक। कोणत्याही शुभ कार्यात हे रंग सकारात्मक स्पंदन निर्माण करतात। लाल रंग विशेषतः विवाहित महिलांसाठी लाल साडी किंवा लाल वस्त्र परिधान करणे सौभाग्यकारक मानले जाते। आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्य असल्यास सुती किंवा रेशमी कपडे परिधान करा। पूजेच्या वेळी चामड्याच्या वस्तू जवळ ठेवू नका आणि सर्वात महत्त्वाचे, नवीन कपडे असणे गरजेचं नाही, पण जे कपडे तुम्ही घालाल ते स्वच्छ, धुतलेले आणि पवित्र असावेत। लक्षात ठेवा, महादेवांना भपकेबाजपणा नको असतो। त्यांना हवे असते ती फक्त भक्ती, निर्मळ मन आणि सच्ची भावना। या महाशिवरात्रीला योग्य रंग परिधान करा, सात्विकतेने पूजा करा आणि मनापासून एकच जप करा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव।